stopped. Recording in progress. Okay, we have concluded with what our first unit. So we are going to start our second unit chapter, that is AC fundamentals. First of all, before going to start AC fundamentals, we have to take the difference between AC and DC. So what is the major difference between AC and DC? So basic waveform difference is waveform सगळ्यांना माहिती असेल की कशी आहेत AC ची आणि DC ची. सांगता येईल का कोणाला AC ची वेव्हफॉर्म कशी असते? Okay, this one is your AC waveform, that is alternating waveform. Okay, AC waveform मध्ये magnitude change होतो. This is also AC. Okay, this is the one type of AC format and this is the second one type of AC format. Next one is the DC. How DC? In the DC, magnitude can be changed but the polarity does not change. What is mean by magnitude and polarity? This height from 0 to this up to this peak value. या peak value पर्यंतचं जे आहे म्हणजे 0 to suppose हा maximum असेल तुमचा 5 volt. This is the voltage with respect to time. तर 5 म्हणजे 0 to 5 पर्यंत तो व्हॅरी होणार. प्लस पोलॅरिटी, दिस वन इज द प्लस, दिस साइड इज द मायनस. इन द AC your polarity as well as your magnitude changes, whereas in DC your polarity does not change but the magnitude can change. So what is the definition? The definition is what? It is the signal. What? AC. What is? It is the signal where polarity and magnitude both the changes. Polarity and the magnitude both the changes. Whereas in the DC, polarity does not change but the magnitude can change. Okay, so second difference between this two method or ह्या दोन्ही यांच्यातला सेकंड काय येऊ शकतो? Recording stopped. काय येऊ शकतं का सेकंड? Second difference काय येणार आहे? Use of transformer. So in the AC, we know that transformer works on the principle of AC. So use of transformer is what? Possible. Okay. Use of transformer is possible. Whereas use of transformer is possible in the DC, no, there is the no use of transformer. त्यानंतर efficiency. Efficiency AC मध्ये कशी असते? हाय असते. Whereas in DC मध्ये efficiency कशी असते? लो असते. त्याच्यानंतर डिझाइन ऑफ मशीन. तर नॉर्मली AC मशीन जे आहे ते डिझाइन करण्यासाठी सिंपल असतात. त्यानंतर DC मशीन जे आहे ते डिझाइन करण्यासाठी कसे असतात? कॉम्प्लिकेटेड असतात. नेक्स्ट वन इज द जनरेशन ऑफ सप्लाय. ओके, जनरेशन जर बोललो AC मध्ये तर जनरेशन कसं आहे? इझी आहे. हाऊ आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये जो पॉवर प्लांट आहे, आता आपण फक्त स्टीम पॉवर प्लांट किंवा थर्मल पॉवर प्लांटचं एक्झाम्पल घेतोय. तर जो पॉवर प्लांट आहे किंवा जिथे जनरेशन होतं नॉर्मली इलेक्ट्रिसिटीचं, ते जनरेशन कोणत्या फॉर्म मध्ये होतं? तर AC फॉर्म मध्ये होतं. वेअरॅज ACचं DC मध्ये कन्व्हर्जन करायला लागतं. ओके, AC वेव्हफॉर्म जे आहे तिचं DC मध्ये कन्व्हर्जन करावं लागतं. त्यानंतर आपण DC यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, कुठे कुठे कोणते इक्विपमेंट आहेत का AC टू DC कन्व्हर्जन करतं? AC टू DC कन्व्हर्जन कोण करतं? ACचं DC कन्व्हर्जन कोण करतं? रेक्टिफायर करतं. ओके, सो व्हॉट आर द नेक्स्ट ऍप्लिकेशन्स? त्या ऍप्लिकेशन्स काय काय आहेत AC आणि DC चे? ते AC मोटर्स जे आहे ते AC चे ऍप्लिकेशन आहे. त्यानंतर डोमेस्टिक सप्लाय, डोमेस्टिक साठी पण आपल्याला AC सप्लायची रिक्वायरमेंट असते. त्यानंतर इंडस्ट्रीसाठी पण आपल्याला AC सप्लायची रिक्वायरमेंट असते. तसं DC ची रिक्वायरमेंट कुठे आहेत? आपण प्रॅक्टिकल घेतलेलं असले प्रॅक्टिकल मध्ये तर DC मशीन. ओके, DC जर मशीन असतील तर DC मशीनला आपल्याला DC सप्लाय लागतो. अजून HVDC म्हणजे हाय व्होल्टेज DC डायरेक्ट करंट ज्या सिस्टीम असतात
तिथे आपल्याला काय यूज करावं लागणार आहे, डीसी सप्लाय यूज करावं लागणार आहे. ओके, सो दिस इज ऑल अबाउट युअर डिफरन्स बिटवीन एसी अँड डीसी. काय काय आहेत मग एसी आणि डीसीचा डिफरन्स? एक तर वेव्हफॉर्म, सेकंड वन त्याची डेफिनेशन, त्याच्यानंतर यूज ऑफ ट्रान्सफॉर्मर. तर एसी मध्ये आपण ट्रान्सफॉर्मर यूज करू शकतो, वेगळे डीसी मध्ये पॉसिबल आहेत का डीसी सप्लायने ट्रान्सफॉर्मर यूज करता येऊ शकतो का, नाही. इफिशियन्सी कशी आहेत, एसी ची मॅक्झिमम आहेत किंवा हाय आहेत, वेरेज एसी ची हाय आहे तर डीसी ची कशी असेल, लो असणार आहे. नेक्स्ट वन असणार आहे डिझाइन ऑफ मशीन. तर एसी मशीन डिझाइन करण्यासाठी सिंपल आहे, वेरेज डीसी मशीन आर not easy. Generation is also simple in AC and applications are like AC motor, industry and domestic for the AC. and DC साठी काय असणार आहे, DC मशीन आणि HVDC सिस्टीम. मॅम बोला, आवाज येतोय. फर्स्ट डिफरन्स काय आहे? त्याच्यानंतर आता तुम्ही काय करा, डी डीचा फाइंड आउट करायला तुम्ही डीचा किती, हे बघा, फर्स्ट वन जो आहे ते म्हणजे वेव्हफॉर्म. ओके, आपण सगळ्यात पहिलं काय केलं, ड्रॉ केली वेव्हफॉर्म. जे आहेत एसी ची ती अशा टाइपची असेल, डीसी ची कशी असणार आहेत, डायरेक्ट असणार आहेत. ओके, त्यानंतर सेकंड वन होती डेफिनेशन. तर डेफिनेशन मध्ये आपण काय म्हणू शकतो, एसी म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मॅग्निट्यूड पण चेंज होतोय आणि पोलॅरिटी पण चेंज होतोय. दिस वन इज पॉझिटिव्ह आणि दिस वन इज निगेटिव्ह. ओके, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर जिथे पोलॅरिटी पण चेंज होते, मॅग्निट्यूड पण चेंज होते, तर याला काय म्हणणार तुम्ही, एसी. वेअरएज मॅग्निट्यूड चेंजेस बट पोलॅरिटी, डीसी मध्ये पोलॅरिटी चेंज होते का, निगेटिव्हला येतो का डीसी, नाही. So where the magnitude changes but the polarity does not change, that type of supply called as the DC supply. And the supply where magnitude and polarity both are changes called as the AC supply. त्यानंतर use of transformer. use of transformer होता, तर ट्रान्सफॉर्मरचा यूज एसी मध्ये पॉसिबल आहे, वेअरएज डीसी मध्ये नॉट पॉसिबल आहे. त्याच्यानंतर इफिशियन्सी. तर इफिशियन्सी याची हाय आहे, वेअरएज याची कशी आहे, लो आहे. ओके, मशीन कशी आहे, डिझाईन मशीनची, डिझाइन ऑफ मशीन. मशीन इथे कसे आहेत, एसी मधले मशीन जनरेशन करण्यासाठी इझी आहेत, वेअरएज डीसी मध्ये कसे आहेत, नॉट इझी आहेत. आणि त्यानंतर जनरेशन, सप्लायचं जनरेशन. जनरेशन कसं करणार मग तुम्ही, जनरेशन पण इथे इझी आहे, वेअरएज आपल्याला इथे रेक्टिफायर यूज करावा लागतो, एसीचं डीसी मध्ये कन्व्हर्जन करावं लागतं आणि त्यानंतर मग आपण डीसी सप्लाय यूज करतो. आणि लास्ट वन इज द ऍप्लिकेशन. तर एसी सप्लाय कुठे कुठे वापरतो आपण, डोमेस्टिक साठी वापरतो, इंडस्ट्री साठी वापरतो, त्यानंतर एसी मोटर साठी आपल्याला लागतो. तसं डीसी कुठे कुठे लागतं, तर डीसी मोटर साठी लागतो आपल्याला सप्लाय, किंवा मग HVDC लाईन साठी हा आपल्याला सप्लाय रिक्वायर्ड असतो. Okay, so this is the difference between AC and DC, which will be asked for the maximum 4 marks in the final exam. Final exam मध्ये 4 marks साठी हा maximum विचारला जातो, किंवा डेफिनेशन्स विचारल्या जातात, डायग्राम्स ड्रॉ करायला विचारलं जातं, इतकं काही असतं. यानंतर आपल्याला बघायचंय AC फंडामेंटल्स किंवा ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ द सायनोसायडल क्वांटिटी. आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन काय असणार आहे, तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन साठी सगळ्यांनी पहिले हे स्क्रीन दिसते सर्वांना माझी? येस मॅम. ओके, सी दिस डायग्राम आपला आहे एसी फंडामेंटल्स, त्यामुळे आपण एसी बद्दलच कम्युनिकेशन करूया किंवा एसी बद्दलच. ओके, आता ही सपोज आहे असं कन्सिडर करा तुमची व्होल्टेजची वेव्हफॉर्म, व्होल्टेज विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, व्होल्टेज विथ रिस्पेक्ट टू काय आहे, हा टाइम.
त्यानंतर याला तुम्ही काय म्हणतात बरं, कोणी सांगू शकतं या वेव्ह फॉर्मला? याला काय म्हणतात माहिती का? कोणी सांगू शकतं का? माहिती आहेत का कोणाला काही? नाही माहिती. ठीक आहे, इथे लक्ष द्या. आता आपल्याला हे सगळ्या डेफिनेशन्स बघायच्या आहेत. हा आहे तुमचा 0. त्यानंतर जिथे तुमचा मॅक्झिमम आहे, मॅक्झिमम म्हणजे काय? सपोज हा आहे तुमचा मॅक्झिमम पॉइंट जिथे की तुमची वेव्ह फॉर्म आहे. तसाच निगेटिव्हला पण इथे मॅक्झिमम येतो बघा, बरोबर आहे. सपोज हे असेल तुमचं मॅक्झिमम, तर इथपर्यंत तुम्ही काय म्हणणार आहे त्याला? ह्या पॉइंटला किंवा इथून तर इथपर्यंतचा जो पॉइंट असेल याला तुम्ही काय म्हणणार आहे? एवढ्या व्होल्टेजला VM. कळलं? VM. व्हॉट इज VM? तर VM म्हणजे काय असणार आहे? मॅक्झिमम व्होल्टेज. काय असेल? मॅक्झिमम व्होल्टेज. त्यानंतर इथे तुम्हाला हा पॉइंट कोणता भेटला? मग VM चा पॉइंट भेटला. व्होल्टेज वेव्ह फॉर्म मध्ये हा पॉइंट तुमचा काय असणार आहे? VM. त्यानंतर इथे पण तुमचा काय असेल मग? हा एवढा, हा पण असणार आहे तुमचा VM, पण हा काय असेल? -VM. ओके. त्यानंतर ही जी काही वेव्ह फॉर्म आहे, या वेव्ह फॉर्मला आपण कॉल करतो व्होल्टेज विथ रिस्पेक्ट टू टाइम, म्हणजे V ऑफ T. या इक्वेशन, या वेव्ह फॉर्मचं इक्वेशन काय आहे? V ऑफ T. ओके. इथे आहे 0, इथे असेल तुमचं 90, इथे असेल 180, इथे किती येणार? कोणी सांगू शकतं? इथे किती येईल मग? इथे 180 + 90 म्हणजे किती येईल इथे? आणि इथे येईल हे, येस, 360. जसा तुमचा सर्कल जसा असतो, हे बघा सर्कल कसा आहे तुमचा? 360 डिग्री मध्ये. 90, 180, त्यानंतर 270 आणि 360. तसं 90, 180, 270, 360 डिग्री. ओके. 3 गोष्टी कळाल्या. एक म्हणजे काय? वेव्ह फॉर्म आपण ड्रॉ केली, व्होल्टेज विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके. 0, 90, 180, 270, 360. मग आता मला सांगा का एक वेव्ह फॉर्म ही थ्रू आउट असणार आहेत ऍक्च्युली, पण आपण इथे ड्रॉ करताना काय केलंय? ही एक सायकल ड्रॉ केलेली, कंप्लीट सायकल. सायकल म्हणजे काय? जसं सायकलचं चाक असतं, चाक म्हणजे पूर्ण सर्कल. पूर्ण सर्कल कितीचा असतो मग? हा पूर्ण सर्कल किती डिग्रीचा आहे? पूर्ण सर्कल किती डिग्रीचा आहे? 360. सिमिलरली जो काही 360 डिग्रीचा तुमचा हा वेव्ह फॉर्म असेल, कम्प्लीट 360 डिग्रीची वेव्ह फॉर्म जी असेल, त्याला तुम्ही काय म्हणणार आहेत? सायकल. काय म्हणणार तुम्ही? सायकल. किंवा सायकल मध्ये किती काय कन्सिस्ट असतं? तर सायकल मध्ये 2 हाफ पोर्शन कन्सिस्ट असतात. एक असतो पॉझिटिव्ह हाफ आणि एक असतो निगेटिव्ह हाफ. ओके, कळलं? एक असतो पॉझिटिव्ह हाफ आणि एक असतो निगेटिव्ह हाफ. किंवा सायकलची डेफिनेशन काय आहे? सायकलची डेफिनेशन काय असेल का? सायकल कंटेन्स द वन पॉझिटिव्ह अँड आयडेंटिकल, म्हणजे जर हा 180 चा असेल आणि याची मॅक्झिमम व्हॅल्यू समजा VM तुमचा 5 व्होल्ट आहे, तर याचा पण -5 इथं असेल आणि हा पण तुमचा 180 चाच असणार आहे, बरोबर? हा एवढा 180 आणि हा एवढा 180, तर दोन्ही पण इक्वल असायला पाहिजे. प्लस काय असतील? काय असेल तिथे? आयडेंटिकल, त्याचा निगेटिव्ह पार्ट असेल. त्याला तुम्ही काय म्हणणार आहे? 1 सायकल ऑफ दी वेव्ह फॉर्म. डन. मग सायकल शक्यतो किती डिग्रीची असते? ती असते 360 डिग्री. आता रेडियन मध्ये किती मध्ये येणार? कोणी सांगू शकतं का? रेडियन मध्ये याचं काय कन्व्हर्जन आहे? जसं 0 आहे तर रेडियन मध्ये पण हा 0च असेल. 90 म्हणजे किती असतं? π/2, बरोबर का? 90 म्हणजे π/2, 180 म्हणजे पाय, बरोबर का? काही चुकतंय? येस. 180 म्हणजे किती? पाय. तसं 270 म्हणजे किती? 3/2. ओके. आणि 360 म्हणजे किती येणार मग? 2π. 2π. ओके. म्हणजे एक सायकल
कितीची 360 डिग्रीची विच इज इक्वल टू किती 2 पाय रेडियन. ओके, एक सायकल किती रेडियनची असेल मग 2 पाय रेडियनचीच, ज्याला की म्हणणार तुम्ही 360 डिग्री. ओके, मग आपण फर्स्ट काय बघितलं मॅक्झिमम व्होल्टेज. ओके, त्यानंतर आपण बघितलं सायकल. ओके, त्यानंतर आपण बघूया इन्स्टंटेनियस व्होल्टेज. काय बघणार आहोत आपण आता इन्स्टंटेनियस व्होल्टेज. तुम्हाला अजून पॉइंट ए चे कोऑर्डिनेट लागले म्हणजे जर तुम्ही पॉइंट ए चे कोऑर्डिनेट ड्रॉ केले तर तुम्हाला इन्स्टंटेनियस व्होल्टेज म्हणजे काय, आता इकडे लक्ष द्या. नॉर्मली आता आपल्याला माहिती आहे ह्या पॉइंटला एक्झॅक्टली किती व्होल्टेज आहे, बरोबर आहे का. ह्या पॉइंटचं आपण व्होल्टेज फाइंड आउट करू शकतो, या पॉइंटचं कॅल्क्युलेट करू शकतो, या पॉइंटचं कॅल्क्युलेट करू शकतो, या पण पॉइंटचं करू शकतो आणि या पण पॉइंटचं करू शकतो, बरोबर का. इथे किती व्होल्टेज आहे 0, इथे किती राहणार अगेन 0, इथे किती राहणार 0, इथे किती राहणार पॉझिटिव्ह 5 व्होल्ट, इथे किती असेल प्लस 5 व्होल्ट, किती असेल -5 व्होल्ट. ओके, बरोबर आहे. आता मला सपोज या पॉइंटला व्होल्टेज फाइंड आउट करायचंय किंवा या पॉइंटला व्होल्टेज फाइंड आउट करायचंय. सपोज हा असेल तुमचा टाइम ऍक्सिस वरती T1, किती टाइम ऍक्सिस वरचा T1, किंवा हा इथे तुमचा असणार आहे टाइम ऍक्सिसचा T2. ओके, हा टाइम ऍक्सिसचा T2 असेल. तर ह्या टाइम ऍक्सिसच्या T1 ला आणि T2 ला एक्झॅक्टली किती व्होल्टेज असणार आहे, तर V ऑफ T म्हणजेच आपण म्हणूया इथे घ्या V ऑफ T1 काय असेल, तर V ऑफ T1 इज इक्वल टू 2 पाय F T1. कळलं काय केलं आपण. ऍक्च्युली हे व्होल्टेजचं वेव्हफॉर्मचं इक्वेशन आहेत, किंवा नॉर्मली तुमची जी काही वेव्हफॉर्म आहे त्या वेव्हफॉर्मला आपण अशा पद्धतीने रिप्रेझेंट करतो. का बरं रिप्रेझेंट करतो, तर व्होल्टेजचं वेव्हफॉर्मचं इक्वेशन काय आहे, तर नॉर्मली हे व्होल्टेजचं इक्वेशन जे आहे तुमचं काय V ऑफ T. ओके, हे जे V ऑफ T आहे, तर हे V ऑफ T म्हणजे काय, तर V ऑफ T म्हणजे तुमचं इन्स्टंटेनियस व्होल्टेज. त्याच्यामध्ये सॉरी इथं आपला हे इक्वेशन थोड्या वेळाती तुम्ही कन्सिडर करू नका. V ऑफ T जर तुमचं इक्वेशन आहे इन्स्टंटेनियस व्होल्टेजचं, तर ऍक्च्युली तुमचं इक्वेशन काय आहे हे पहिलं बघा. V ऑफ T म्हणजेच काय असेल, Vm साइन ऑफ Vm साइन ऑफ 2 पाय F T. हे त्याचं झालं इक्वेशन, कशाचं, सायनोसॉइडल व्होल्टेजच्या वेव्हफॉर्मचं इक्वेशन. आता इथं Vm म्हणजे काय, तर Vm म्हणजे असेल तुमचं मॅक्झिमम व्होल्टेज. साइन म्हणजे काय, तर ही तुमची सायनोसॉइडल वेव्हफॉर्म आहे म्हणून साइन. 2 आणि पाय या दोन व्हॅल्यू कशा आहेत, तर कॉन्स्टंट आहेत. F म्हणजे काय, F म्हणजे असेल तुमची फ्रिक्वेन्सी, आणि T म्हणजे काय, टाइम पिरियड. म्हणजे हा जो काही तुम्ही ओके ओके, आता इथं तुम्ही जे काय घेतलं व्होल्टेजच्या वेव्हफॉर्मचं इक्वेशन V ऑफ T1, ह्या T1 ला, तर मग इथे इक्वेशन काय येईल, याच्यावरनं इक्वेशन येईल Vm साइन ऑफ 2 पाय F T1. ओके, सिमिलरली जर T2 साठी, म्हणजे ह्या पॉइंटला आता इथे T2 आहे, तर इथं हा तुमचा T2 येणार. जर T1 असेल तर सेम इक्वेशन येणार ऍज इट इज, फक्त ह्या T2 च्या ऐवजी इथं काय रिप्लेस होईल, T1 रिप्लेस होईल. म्हणजेच काय, या पॉइंटला एक्झॅक्टली किती व्होल्टेज आहे हे तुम्ही जर कसं फाइंड आउट करू शकतात, तर या इक्वेशन वरनं फाइंड आउट करू शकतात. फॉर एक्झाम्पल कॅल्क्युलेट करून बघा. समजा जर तुमचा Vm आहे 5, T1 असेल तुमचा 0.1,
ओके, तर कॅल्क्युलेट करून बघा. नॉर्मली एसी व्होल्टेजची वेव्हफॉर्मचं फ्रिक्वेन्सी किती असते? तर फ्रिक्वेन्सी असते 50 हर्ट्स. व्हीएम किती आहे? 5. ओके, 5 इंटू साइन, ओके, इंटू 2 पाय इंटू 50 इंटू किती आहे? T1. T1 जर तुम्ही घेतलाय 0.1 म्हणजे इंटू 0.1. काढून बघा किती आन्सर येतं. कोणी सांगेल का मला? कॅल्सीवर सांगा. प्रत्येकाकडे सायंटिफिक कॅल्सी असेल तर सांगा मला किती व्हॅल्यू येते. 5 इंटू साइन इंटू 2 पाय इंटू 50 इंटू 0.1. येस, सांगा मला किती व्हॅल्यू येते. त्याच्यानंतर नेक्स्ट 2.73. 2.73. आता इकडे लक्ष द्या. 2.733 व्होल्ट. जर हा तुमचा मॅक्झिमम आहे तर ऑब्विसली इथे कमीच यायला पाहिजे की नाही, बरोबर का? म्हणजे इथे तुमचा हा जो आलेला आहे 2.73 हा ऑलमोस्ट इज बिलो दॅन युअर 5 पेक्षा हा बिलो करत असणार आहे. कशात? ऑब्जेक्ट ड्रॉ करायचा तुम्ही जर कॅल्क्युलेशन समजलंय का मग असं ऑब्जेक्ट ड्रॉ करतो आपण ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट मेथड यूज करून. इकडे लक्ष द्या. आपण हा 2.73 कॅल्क्युलेट केला. ओके, आता हा 2.73 आपण कशाचा कॅल्क्युलेट केला? इन्स्टंटेनियस टाइम किंवा इन्स्टंटेनियस व्होल्टेज कॅल्क्युलेट केलं. म्हणजे टाइम पिरियड घेतला एक कोणता तरी आणि त्या टाइम पिरियड साठी किती व्होल्टेज होता हे आपण कॅल्क्युलेट केलं. सो इन्स्टंटेनियस व्होल्टेज इज व्हॉट? जर डेफिनेशन विचारली गेली तर व्हॉट इज द डेफिनेशन फॉर इन्स्टंटेनियस व्होल्टेज? It is the voltage at any instant in the AC waveform. Okay, it is the quantity or a particular instant of a time. ओके, मग ही फक्त व्होल्टेजचीच वेव्हफॉर्म असू शकते का? नाही, गरजेचं नाही. तर व्होल्टेज असू शकतं किंवा करंट पण असू शकतो. सो इथं आपण काय म्हणू शकतो? तर इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ एसी क्वांटिटी, मग दॅट कॅन बी आयदर व्होल्टेज और दॅट कॅन बी आयदर दी करंट. इट इज डिफाइंड एज व्हॉट? It is the value of that quantity at any particular instant of the time. At any particular instant of the time. So आता इथं आपण नेक्स्ट व्हॅल्यू काय बघितली? इन्स्टंटेनियस व्होल्टेज बघितलं. तर व्होल्टेज वेव्हफॉर्मचे इक्वेशन काय आहेत? Vm sin of 2 pi ft. तर आपण त्या Vm sin ला 2 pi ft लाच आपण इन्स्टंटेनियस व्होल्टेज मध्ये T1 साठी कसं कन्वर्ट केलं? तर Vm sin of 2 pi ft1. तसंच T2 साठी काय येईल? मग T2 साठी येणार Vm sin of 2 pi ft2 येणार. ओके, डन. नेक्स्ट आहे टाइम पिरियड. आता टाइम पिरियड म्हणजे काय? तर हा जो 360 डिग्रीचा हा जो काही 1 सायकल आहे, या 360 डिग्रीच्या 1 सायकलला कंप्लीट होण्यासाठी जेवढा टाइम रिक्वायर्ड असतो दॅट इज नथिंग बट द टाइम पिरियड. सो इट इज जनरली डिनोटेड बाय दी कॅपिटल T. व्हॉट इज कॅपिटल T? कॅपिटल T इज नथिंग बट द टाइम पिरियड. मग डेफिनेशन काय येईल त्याची? डेफिनेशन येणार the time required to complete the one complete cycle or the 360 degree rotation. ओके, मग आता समजा ही वेव्हफॉर्म इथून तर इथपर्यंत आहे म्हणजे 1 T झाला. अजून जर पुढे गेलं तर हा इथपर्यंतचा जो टाइम असेल तो काय असेल? 2T असेल. फॉर एक्झाम्पल अशी वेव्हफॉर्म तुमची थ्रू आउट आहे. ओके, तर इथपर्यंत काय झाला? हा टाइम पिरियड. मग परत हा T असेल. हा 1T, हा 2T, हा 3T कंटिन्युअसली राहणार तुमचा. Okay, so one complete cycle or one cycle time is equals to what? Your time period or time corresponding to the one cycle is called as the time period T. Capital T असेल तो. ओके, तर आता नेक्स्ट डेफिनेशन आहे तुमची फ्रिक्वेन्सी. Just a minute, students. Okay, next definition is what? Frequency. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे काय?
The frequency is what? Number of cycle completed of alternating quantity in 1 second. एका सेकंदामध्ये किती नंबर ऑफ सायकल कंप्लीट होतील, दॅट इज नथिंग बट दी फ्रिक्वेन्सी. आता ही किती झाली? एक सायकल झाली. त्यानंतर अजून हा किती? सेकंड सायकल. अशा नंबर ऑफ सायकल किती 1 सेकंद मध्ये कंप्लीट होतील, दॅट इज नथिंग बट द फ्रिक्वेन्सी. नॉर्मली व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी? किती हर्ट्ज असते फ्रिक्वेन्सी? युनिट काय आहेत फ्रिक्वेन्सीचं? हर्ट्ज. किती आहेत फ्रिक्वेन्सी? फ्रिक्वेन्सी किती दिसते इथे? ही किती आहे व्हॅल्यू? 50. ओके सर, हा 50 आहे. तर कन्सिडर करा 50 हा जर तुमचा फ्रिक्वेन्सी आहे, म्हणजे 50 फ्रिक्वेन्सी आहे, तर एका सेकंद मध्ये जर 50 सायकल कंप्लीट होत असतील, तर एका सायकलचा टाइम पिरियड किती? कसा कॅल्क्युलेट करणार? सो रिलेशन बिटवीन फ्रिक्वेन्सी अँड टाइम पिरियड इज व्हॉट? एफ इज इक्वल्स टू सायकल अपॉन टाइम. cycle upon time or cycle upon second. It is the cycle upon second, means number of cycle completed in 1 second. म्हणजे काय? 1 upon असं करूया आपण. हे इकडे लक्ष द्या. फ्रिक्वेन्सीचं रिलेशन आपण कसं काढतोय? फ्रिक्वेन्सी इज नथिंग बट द सायकल अपॉन सेकंड. तर आपण असं करूया 1 अपॉन सेकंद पर सायकल. ओके, सेकंद पर सायकल. मग सेकंद पर सायकल म्हणजेच काय असतं तुमचं? टाइम टी. सो फ्रिक्वेन्सी इज नथिंग बट द 1 upon t, capital T, or frequency is inversely proportional to your time period. Frequency is inversely proportional to time period. मग कॅल्क्युलेट करा. जर तुमची फ्रिक्वेन्सी आहेत किती? 50 हर्ट्ज, तर 50 is equals to 1 upon t. That means t is equals to 1 upon 50. कॅल्क्युलेट करा किती येतं सांगा बरं. 1 upon 50 म्हणजे किती? 1 upon 50 is equals to 0.02. 0.02. म्हणजे आपण जर कन्सिडर केलं एक सायकल 0.02 ची कंप्लीट सायकल, हा ही t is equals to how many? 0.02. ओके, 0.02. जर फ्रिक्वेन्सी ही तुमची किती असेल? 50 हर्ट्ज असेल. सो व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी? फ्रिक्वेन्सी इज नथिंग बट द नंबर ऑफ सायकल्स or number of oscillation, complete 360 degree oscillation completed in a 1 second, or number of cycle completed by a alternating quantity in a 1 second. Generally how it is denoted? It is denoted by the f. Okay, it is denoted by the f and its unit is what? Unit काय असतं फ्रिक्वेन्सीचं? हर्ट्ज असतं. ओके, सो फ्रिक्वेन्सी इज what? Frequency is what? What is frequency? Frequency is equals to 1 upon t hertz. Okay, हा झाला तुमचा फ्रिक्वेन्सीचा रिलेशन. डन? कळतंय सर्वांना? कोणाला नाही समजलं असं कोणी आहे का? एकदा सांगा ना मॅम. समजलं सर्वांना?